शनी चौताऱ्यावरील दर्शन मोफत करण्याची मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे। पाहूयात। शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सरकारने जो आहे तो बरखास्त केलेला आहे आणि त्यानंतर अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांची नियुक्ती तिथं प्रशासक म्हणून करण्यात आलेली आहे। ट्रस्टचा जो 2 वर्षापूर्वीचा जुना नियम आहे त्यामध्ये भक्तांना जर चौथऱ्यावर दर्शनाला जायचं असेल तर 500 रुपये जो आहे तो शुल्क आकारला जातो आणि त्याचमुळे शनिदेवाचे जे सर्वसामान्य गरीब भक्त आहेत की ज्यांना पैशाअभावी तिथे चौथऱ्यावर जाता येत नाही अशा अनेक ज्या आहेत त्या भक्तांच्या समस्या तिथे निर्माण झालेल्या आहेत। त्यामुळे माझी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, भक्त हा भक्तिभावाने श्रद्धेने येतो त्यामुळं त्यांना जी आहे ती समान संधी दर्शनाची उपलब्ध होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच हे 500 रुपयाचं जे शुल्क आहे ते निःशुल्क करावं आणि सगळ्याच भक्तांना जो आहे तो दर्शनासाठी शनी शिंगणापूरचा चौथरा खुला करावा, अन्यथा या बाबतीत आम्हाला तिथं येऊन आवाज उठवावा लागेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।